ठरवलं की कृष्णाची मग या बाळकृष्णाची परीक्षा घ्यायची आणि हेच खरोखर भगवंत आहेत का हे त्यांना बघायचं होतं. आणि त्यासाठी त्यांनी त्यांच्या गायींना आणि सवंगड्यांना कुठेतरी अदृश्य केलं आणि ते अक्षरशः फक्त एका मिनिटासाठी पण त्याच्यामध्ये 1 वर्ष गेलं. जर भगवंताचा ब्रह्माचा काळ आपण बघतो आणि अशा प्रकारे एका दिवसाचं 1 वर्ष जे गेलं की तेवढ्या वेळासाठी फक्त ब्रह्मांनी त्यांना गायब केलं होतं. परंतु कृष्णांनी अनेक रूपं, मग अनेक गोपी झाले, अनेक गायी झाल्या आणि तसेच गोकुळामध्ये गेले की कुणाला काहीही कळलं नाही वर्षभर की नव्हते इतके दिवस गोपी. आणि मग ब्रह्मा शरण आलेले आहेत भगवंतांना. अशा या भगवंतांच्या शक्तींद्वारे आपण त्यांना जाणतोय. आणि म्हणून तुम्ही मग मी तुमच्या ठाई आहे पण तुम्ही माझ्या नाही. मग जसं भगवंतांना की मग आपण जे उदाहरण घेतलं की मग मुलाचं आणि वडिलांचं जर उदाहरण घेतलं तर मुलगा हा वडिलांचा मुलगा असतो, त्या वडिलांचा तो मुलगा असतो. वडिलांचे गुण त्या मुलामध्ये असतात पण मुलाचे गुण आपण उलट म्हणत नाही. आणि म्हणूनच मुलाचं काही उलट त्या वडिलांमध्ये येत नाही कारण मूल त्यांच्यापासून असतं. म्हणून आपले पिता, जगत पिता जे बीज आलेले आहे ते भगवंतांपासून आहे. म्हणून आपल्यात जो काही अंश आहे क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत. जो आध्यात्मिक स्वभाव आहे हा भगवंतांसारखा आहे. क्वांटिटेटिव्हली जसं प्रभूजींनी काल सांगितलं की मग जलाशयामधून जर त्या सागरामधनं तो खारटपणा आपण निश्चित घेऊ परंतु त्या 2 बादल्यांचं पाणी म्हणजे अख्खा समुद्र नाही. आणि म्हणूनच भगवंतांशी तुलना नाही करता येत. दैवी शक्ती म्हणून आजचं जे विश्वरूप दर्शन का अर्जुन म्हणतोय कारण त्याचा तर कुठेतरी संभ्रम दूर झालाय. परंतु अर्जुन इतका म्हणतो आहे त्याला इतर कारण आहेत. मग मला तुम्ही कारण सांगू शकाल ते की का म्हणणार आहे? आपण हे आधी पुढे जाऊया. अर्जुन उवाच मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसंज्ञितम् यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम. कुणाला वाचायची इच्छा आहे का? अनुवाद मराठी त्यांनी हँडरेस करावा निश्चित. अर्जुन म्हणालाय या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपावंत होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झालेला आहे. आणि म्हणूनच भगवंताला अर्जुन आणि शुभांगी माताजी मी नक्की तुम्हाला पुढच्या वेळेला देते. आणि म्हणूनच मग तुझ्या या आध्यात्मिक ज्ञानाला जाणून मी कुठेतरी जे उपदेश तुमचे ऐकलेत हे ज्ञान जे ऐकलेलं आहे या सगळ्या ज्ञानाने माझा मोह पूर्णपणे नष्ट झालेला आहे. मग बघा ज्या विभूती आपण बघितल्या मग भगवंतांकडे आपण जेव्हा भगवंतांच्या विभूतीबद्दल काल ऐश्वर्याबद्दल जाणलं बघा की ज्या ज्या आपण अर्च्य विग्रह पुढे जाऊन बघणार आहोत. मग हा अर्च्य विग्रह काय आहे की भगवंतांची जी पूजा केली जाते ती जी प्रतिष्ठापना केली जाते अशा या भगवंतांच्या विभूती. मग नुसतं निराश कुठेतरी मन झालंय आपल्याला कुठेतरी मन इतकं काहीतरी उदासीनता मनाला आलेली आहे. पण तिथेच भगवंतांकडे म्हणजे ऐश्वर्य बघून पण भगवंतांचं फक्त दर्शन घेऊन कधी कधी घळाघळात डोळ्यातनं पाणी येतं आपल्या की आपण कुठेतरी इतके कनेक्ट होतो. मग ती पात्रता आपल्याला यायची हो अजून पण कुठेतरी आपल्या मनातल्या ज्या भावना असतात त्या भगवंतांपुढे आपल्या सगळ्या बाहेर येतात त्यांच्या पुढे. आणि असं हे भगवंतांचं रूप ते ऐश्वर्याने नटलेलं. मग कशा प्रकारे जे ते ऋषभ कौस्तुभ असा तो हार घातलेला आहे त्या हाराला कुठेतरी भगवंतांच्या गळ्यात घालून शोभा आलेली आहे. मग तो हार नुसता ठेवला तर त्याचा काहीच उपयोग नाही. पण तो भगवंतांनी जेव्हा ग्रहण केलेला आहे भगवंतांनी जेव्हा घातलेला आहे तेव्हा त्याचं महत्व हे वेगळं आहे. आपण बघा आपण कुठे लग्न मुंजी ना इकडे तिकडे जातो दागदागिने घालतो की लगेच आरशात बघून किती छान दिसतोय कारण आपलं कुठेतरी त्यांनी ऐश्वर्य आपलं कुठेतरी रूप चांगलं वाटतंय. पण भगवंतांचं उलट आहे हो. आणि त्या हाराचं वैशिष्ट्य की भगवंतांच्या गळ्यात तो आहे. अशा प्रकारे भगवंतांचं हे ऐश्वर्य म्हणून विभूती भगवंतांनी प्रत्यक्ष का सांगितलंय. जेव्हा अर्जुन म्हणाला माझा संभ्रम दूर झालाय तेव्हा इतर कोणीही जे ऋषी मुनी देवदेवता सुद्धा भगवंतांना जाणू शकत नाही. अशा भगवंतांनी आपल्या सूचक अभिव्यक्तींचं सगळं माहिती दिलेली आहे. ज्या आपल्या कालच्या अध्यायात आपण बघितलं की मग अनंत असं ऐश्वर्य आहे भगवंतांचं पण कुठेतरी सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी सांगितलेल्या आहेत. आणि त्या सूचक अभिव्यक्तींमधून आपल्याला भगवंतांचं ऐश्वर्य कळलेलं आहे.
कोणी हँड रेज केला होता? शुभांगी माताजी. कुणाला इच्छा आहे का वाचण्याची? हरे कृष्ण. तेवढाच मला थोडासा शुभांगी माताजी. हरे कृष्ण. धन्यवाद. माताजी वाचू शकता तुम्ही. हरे कृष्ण. मी तुम्हाला अनम्यूट केले. मी तुम्हाला को-होस्ट बनवते माताजी, म्हणजे तुम्ही अनम्यूट होऊ शकाल. हरे कृष्ण शुभांगी माताजी. तुम्ही अनम्यूट होऊ शकता माताजी. हो झालंय, आता झालंय. हां, हां. वाचू शकता? हरे वाचा कृष्ण. मग. हरे कृष्ण. हो. 11.2 हे कमलनयन, जीवाची उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. 11.3 हे पुरुषोत्तम, हे परमेश्वर, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्यासमोर पाहत असलो तरी या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्राविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. 11.4 हे प्रभो, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वस्वरूप मला दाखवा. धन्यवाद. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग भगवंतांनी सांगितलं की हे कमलनयन, अर्जुनाने सांगितलंय की त्यांचा संभ्रम दूर कसा झालाय. कारण जे काही त्यांनी त्यांच्या शक्तींद्वारे सांगितलंय, मग ज्या भगवंतांची आध्यात्मिक शक्ती आहे, भगवंतांची जी भौतिक शक्ती आहे, ही प्रकृती भगवंतांची निर्मिती आहे. आणि या जीवांची उत्पत्ती ज्या 84 लक्ष योनीतून जीव जातोय तो त्याच्या इच्छेने जात आहे, परंतु या जीवाची निर्मिती भगवंतांनीच केली आणि तो त्या काठावरच्या कुठेतरी शक्तीवरती आहे की ज्याचा अध्यात्म हा मूळ स्वभाव आहे. आणि म्हणूनच या सगळ्या विभूतींविषयी जेव्हा भगवंतांकडून ऐकलं अर्जुनानी, तेव्हा अर्जुनाला पूर्णपणे खात्री झाली की भगवंत काय आहेत, जे पुरुषोत्तम आहेत, जे कारणांचे परम कारण, की अगाध अव्ययी महात्म्याची, ज्यांचा शरीर आणि आत्मा हे एकच आहे. आणि असे हे महात्मा, अशी ही विभूती भगवंतांना अनुभूती या अर्जुनाला झालेली आहे. आणि म्हणून अप्रोच बघा अर्जुनाचा. आणि इथे आपल्याला गीतेमधून हेही शिकायचं आहे की कशा प्रकारे अर्जुन विचारतोय की मग तुमचं मूळ स्वरूप मी बघत असलो तरी तुम्ही कशा प्रकारे या भौतिक प्रकृतीत आलेले आहात आणि तुमचं हे रूप पाहणं मला शक्य आहे का. मग तुमच्या या ज्या अमर्याद तुम्ही जे वर्णन केलेलं आहे, तुमच्या या ज्या विभूती आहेत आणि सगळ्याचं समाविष्ट सगळे झालेले आहेत तुमच्यामध्ये, हे सगळं मी बघू शकतो का. कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हा अप्रोच बघा अर्जुनाचा कसा आहे की मग मी चॅन्टिंग करतो आहे, मी कुठेतरी असं करतोय आणि मला हे बघण्याचा अधिकार आहे, असं कुठेही अधिकारवाणी नाही, कुठेही आर्जवता आहे, ती विनवणी आहे. आणि भगवंतांना त्याच प्रकारे अर्जुनाने विचारलेलं आहे. तेव्हा भगवंत म्हणतायत, हरे कृष्ण माताजी. मी वाचू का पुन्हा? हा चालेल, वाचाल. मला फक्त राईट साइड दिसत नाहीये कारण तिथे तुमची स्क्रीन येते ना छोटी. हो, अच्छा मी अच्छा. फोनवर आहे. ओके, बघा तुम्हाला जमतंय का, आता येतंय? हो, 1-2 शब्द फक्त. ठीक आहे, हा, ठीक आहे. 11.5 वाचू मग? येस माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.5 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, आता माझे ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णांनी अशी सहस्त्रस्त्रावधी रूपे पहा. 11.7 हे अर्जुना, तू ते काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहायची इच्छा असेल ते सर्व हे विकट विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. 11.8 परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. म्हणून भगवंत म्हणतायत की भगवंतांनी अर्जुनाची विनंती, मग का अर्जुनानी, मला सांगाल का हो चॅटमध्ये, का अर्जुनाला विश्वरूप दाखवावं असं वाटलं. कारण मग अर्जुनाला तर सगळं पटलेलं आहे. स्वाती कोलेकर माताजी, मी तुम्हाला पण देते हा नक्की. आणि मग अर्जुनाला तर सगळं पटलेलं आहे, अर्जुनाचा संभ्रम दूर झालाय, मग का विश्वरूप बघायचंय अर्जुनाला. सांगा बरं मला, कोणी सांगू शकेल. चॅटमध्ये उत्तर देऊ शकाल काही.
हरे कृष्ण. नाही, कोणी काही गेस करू शकत नाही. का सांगितलं असेल? का अर्जुनाला वाटलं असेल, की विश्वरूप बघावं? कारण की मी तर म्हटलं 10व्या अध्यायामध्येच भगवद्गीता कुठेतरी संपली असती. कारण त्याचा संभ्रम तर दूर झालाय. मुख्य उद्देश काय आहे? त्याने युद्ध करावं आणि भगवंतांनी अर्जुनाला सांगितलंय, की तू तुझा निर्णय तू तुझ्याकडे घ्यायचा आहे. पण भगवंतांनी ज्ञान तर सगळं दिलेलं आहे. तू दृढ निश्चयाने उठ आणि युद्ध कर भगवंत सांगतायत अर्जुनाला. मग का हवंय अर्जुनाला विश्वरूप? थोडंसं काहीतरी प्रयत्न करा. एखाद दुसरं मला विचार सांगण्याचा तुमचा आवडेल मला. थोडासा संवाद साधा. खूप जण तर नाही येत आहेत. पण जी काही थोडी जण आहोत आपण ऍक्च्युअली ग्रुप करून सुद्धा डिस्कस करू शकतो. परंतु आता या पहिल्या अजून आपण या 18 दिवसाच्या ह्याच्यात ती गरज नाहीये. परंतु आपण पुढच्या टप्प्यांवरती निश्चितच याचे डिस्कशन्स पण होतात आणि खूप सुंदर असे डिस्कशन होतात. मग सांगा बरं, नाही नाही गेस करू शकत? का वाटलं अर्जुनाला त्यांनी विश्वरूप दाखवावं? ठीक आहे. तर मी सांगते. कुठेतरी मनात शंका असेल म्हणून नाही हो. आता जी शंका अर्जुन आहे हो, तो तो त्यांचा प्रिय सखा आहे. जो त्यांचा भक्त आहे. त्यांनी तर सगळं मान्य केलंय. आशा कसली? ठीक आहे. खूप चांगला प्रयत्न आहे. मग याच प्रकारे अर्जुनाला विश्वरूप कारण यापुढे की जसं मी म्हटलं, की ही भगवद्गीता आपल्यापर्यंत हा उपदेश आलेला आहे आणि म्हणूनच की पुढे कोणीही या भौतिक जगामध्ये मी विश्व आहे, मी देव आहे आणि माझ्या दैवी सगळ्या शक्ती आहेत. पण मग कुठे तुमचं विश्वरूप? जर तुम्ही स्वतःला ईश्वर समजताय, तुम्ही गोवर्धन पर्वत उचलू शकता का हो करंगळीवर? मग ज्या ज्या शिवांनी जे विष प्राशन केलं तसं करू शकता. कुणालाही इमिटेट करू नका. भगवंतांना तुम्ही तुम्ही कॉपी करू शकत नाही. अनुसरण करणं वेगळं आणि अनुकरण करणं वेगळं. की जे आपण भगवंतांचं उपदेश त्याचं अनुसरण करतोय, की ज्या महामंत्रांचा चैतन्य महाप्रभूंनी उपदेश दिलाय, त्याचं जे अनुसरण करून अनुयायी बनणं. पण इथे कुठेतरी स्वतःलाच देव समजणं आणि आपण देव आहोत, आपल्यामध्ये सगळ्या शक्ती आहेत आणि हे सगळं काही नाहीये आणि जे काही मनाला येईल ते ज्ञान देण्याची इच्छा. मग प्रभुपाद म्हणतात, की जशी आहे तशी भगवद्गीता ते मुखकमलातून आलेलं ज्ञान आहे. पण तुमच्या आयडियाज, तुमच्या कल्पना हे ज्ञान नाही हो. मग हे जे भगवंतांच्या मुखकमलातून प्रत्यक्ष जसंच्या तसं या गुरु परंपरेतून आलेलं आहे, ते भगवद्गीतेचं ज्ञान आहे. आणि म्हणून अर्जुन म्हणतोय, की यापुढे कोणी असं करू नये म्हणून तू मला हे विश्वरूप दाखव. त्यानंतर भगवंतांना अर्जुनाचं मनोदौर्बल्य काढायचंय आणि म्हणून भगवंत सांगतायत, की तू फक्त निमित्त आहेस. मी या सगळ्यांना ठार मारलेलं आहे. तू फक्त निमित्त बनणार आहेस या सगळ्यांना मारायचं आणि म्हणूनच तुला जे काही तू भविष्यात बघू शकतोस, जे काही वर्तमानात आहे, जे काही भूतकाळात आहे, ते एकाच ठिकाणी सगळं चराचर तू एकाच ठिकाणी माझ्या बघू शकतोस आणि म्हणूनच हे वर्तमान नेत्राने शक्य होणार नाही. त्यासाठी मी तुला दिव्य जशा प्रकारे आपण बघितलं 1 सेकंद द्या ना.
हरे कृष्ण. क्षमस्व. काहीतरी त्या वॉशिंग मशीनचा प्रॉब्लेम झालेला मला, त्याच्यामुळे ते अर्जंटली उठायला लागलं. त्यामुळे थोड्याशा घरातले काही वेळेला अडचणी असतात त्या बघायला लागतात. प्रयत्न असतो की कुठेही अडथळे येऊ नयेत, पण कधी-कधी बघायला लागतं. तर ठीक आहे, अशा वेळेला आपण तू हे तुझ्या नेत्रांनी बघू शकणार नाही. जसं 3D पिक्चर बघण्यासाठी आपल्याला कसा तो चष्मा लागतो हो, तसा भगवंत म्हणतायत तुला दिव्य ज्ञान. मग जे संजयाला दिव्य शक्ती, दिव्य दृष्टी दिलेली होती, त्या संजयाना सुद्धा हे विश्वरूप दिसणार आहे. मग कोणी-कोणी विश्वरूप बघितलंय? मग याच्या आधी हे विश्वरूप दाखवलंय का हो कुणाला? तुम्हाला कल्पना आहे याच्या आधी हे विश्वरूप कोणी दाखवलंय? तुम्हाला तुमच्या माहितीत आहे? की तुम्ही कुठे वाचलं आहे किंवा तुम्हाला काही कल्पना आहे की हे विश्वरूप भगवंतांनी अजून कोणाला दाखवलंय? सांगू शकता? सांगा चॅटमध्ये. यशोदा मातेला. अगदी बरोबर. की ज्यांनी माती खाल्ली म्हणून यशोदा माता विचारायला जाते, तेव्हा जेव्हा तोंड उघडतात, सॉरी, तेव्हा ब्रह्मांड दिसतं सगळं. बरोबर रेश्मा माताजी. आणि अजून कोणाला दाखवलेलं? थोड्या कमी स्वरूपावर, पण ज्याचा आपण म्हणतो ज्याची विनाशकाले विपरीत बुद्धी कोणाची होती? दुर्योधन. अगदी बरोबर. त्या दुर्योधनाला जेव्हा शांतीदूत म्हणून बनवून गेले होते, जेव्हा भगवंत शांतीदूत म्हणून बनवून गेले, तेव्हा त्या विनाशकाले विपरीत बुद्धी असं ज्याचं डोकं होतं आणि ज्याची वृत्ती अशी होती, त्याला भगवंत कळले नाहीत. आणि म्हणूनच जेव्हा भगवंत आणि त्यांची सेना मागण्यामध्ये जेव्हा अर्जुनाला पहिला चान्स दिला गेला, तेव्हा अर्जुनाने भगवंतांना मानले आणि तेव्हा तो हसतोय दुर्योधन, कारण स्वतःची त्याचा त्याचा नाश तो ओढवून घेतोय हो. कारण त्या भगवंतांना जाणलंच नाहीये. आणि म्हणून मग त्या कारागृहामध्ये भगवंतांनी त्यांना त्याचं रूप दाखवलेलं आहे, परंतु परंतु इतकं कळण्याइतकी त्याची पात्रताच नव्हती हो. आणि म्हणूनच काल मी जे तुम्हाला कालच्या पण त्या दुर्योधनाने बोलवलं होतं बरं का, की कालच्या अध्यायामधला एकच गोष्ट सांगायची राहिली, की जसा भाव तसा देव. मग जसं पत्रम पुष्पम फलम तोयम हे मी 9वा अध्याय काल सांगितलं ना, तर त्याच्यामध्ये अशीच दुर्योधनाने कृष्णांना बोलावलेलं असतं बरं का. पण कृष्ण जात नाही, कारण खूप पॉलिटिक्स आणि खूप कपटी असा असतो ना दुर्योधन. त्यामुळे त्याच्याकडे न जाता नंतर विदुराकडे जातात बरं का भगवंत. आणि विदुराकडे जाऊन विदुराच्या घरी इतकं त्यांचं स्वागत होतं आणि त्या विदुरांच्या पत्नी त्यांचं खूप स्वागत करतात. विदुर महाराज घरात नसतात. पण विदुरांच्या पत्नी त्यांचं स्वागत करतात आणि त्या इतकं त्यांचं भान हरखून बसतात बघा. जे मी म्हटलं पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या परुच्छती, की किती यो मे भक्त्या प्रहच्छती, की त्या तो श्लोक इतका सुंदर आहे, की मला तो परत-परत आवडतो आणि त्याच्यात ती कथा मला सांगायची राहिली. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्ती परुतश्मश्नामि प्रयतात् मनः. मग असे जेव्हा विदुराची पत्नी त्यांचं स्वागत करते, तेव्हा ती इतकं आपलं भान हरखून बसते भगवंतांना बघून. त्यांचं ते तेज, त्यांचं ते सौंदर्य. कारण भगवंतांचं ऐश्वर्य आपण बघितलं हो, जे 6 गुणांचं ऐश्वर्य भगवंतांचं, त्यापैकी सौंदर्य त्यांचा हा गुण. असं हे मनमोहक भगवंतांचं रूप बघून ती माऊली हरखून बसते स्वतःला आणि त्यांचं कसं स्वागत करू, काय करू असं करताना ती त्यांना बसवते आणि मग त्यांना केळं देण्यात द्यायचं तिला असतं, परंतु ते केळं देताना त्याचं साल सोलते आणि ते साल भगवंतांना देते, परंतु ते केळं मात्र तसंच फेकून देते. इतकी ती त्या भावामध्ये, परंतु भगवंत काहीही बोलत नाहीत आणि ते सालही भगवंत घेतात. म्हणूनच जसा भाव तसा देव, असा हा भावाग्रही जनार्दन. की मग जो भाव मिळाला हो भगवंतांना, दुसरं काही नको. प्रेमाने एक पान, फळ, फूल आणि पाणी अर्पण केलं तरी भगवंत खूप आनंदाने त्याचा स्वीकार करतील हो. कारण ते मनापासून कुठेतरी तो भाव आला पाहिजे, म्हणून तो भावाग्रही जनार्दन आहे. की ज्यांचा भाव भक्ती आणि प्रेम भक्ती याच्यामध्ये तो अगदी विलीन झालेला आहे. असं तो भक्त वत्सल आहे, ज्या भक्तांची त्याला सहवास हवा आहे. आणि म्हणून त्यांनी काय केलं नाहीये, भगवंत सगळं कर्म करतायत, परंतु ते स्वतः का प्रकट होतायत? कारण त्यांना भगवंतांचा, त्यांचा भक्तांचा सहवास हवाय. असे हे भगवंत. मला न राहून मी तुम्हाला ती कथा सांगितली. पुढे जाऊया आपण. स्वाती माताजी, तुम्ही होऊ शकता अनम्यूट. मी हे वाचल्यावर तुम्हाला सांगते. हां, माताजी. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः
दर्शयामास पदार्थात परमं रूपमैश्वरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण माते. हरे कृष्ण. धन्यवाद. आणि म्हणूनच मग ज्या संजयाने हे सगळं जो काही अगदी इत्थंभूत वृत्तांत जो धृतराष्ट्रापर्यंत बघा किती भयभीत झालाय. कारण त्याला आपल्या मुलांचं काय होणार आहे, मग हे युद्ध कोण जिंकणार आहे. मग मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव हा पहिला श्लोक. मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. मग त्या कुरुक्षेत्रावरती लढाई करायला आले तरी हा प्रश्न मनात का आला. तिथे युद्धच होणार आहे, पण कुठेतरी भीती त्या कुरुक्षेत्रासारख्या धर्मक्षेत्रासारख्या ठिकाणी, पवित्र ठिकाणी जर त्या पांडवांसारखी दैवी लोक तिथे आहेत आणि दैवी रूप असलेले जर त्यांच्यामुळे आपल्या मुलांनी आपलं मत बदललं, हे युद्धच नाही झालं, तर अशी भीती तेव्हा होती. तीच भीती आता आहे बघा. आणि म्हणूनच जेव्हा संजय सांगतायत की मग महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंतांनी अर्जुनाला ते विश्वरूप दाखवलेलं आहे आणि ते विश्वरूप संजयांनी सुद्धा बघितलेलं आहे, ज्याचं वर्णन धृतराष्ट्रानं ते सांगते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. हा. 11.12 आकाशामध्ये सॉरी 11.10 हा. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकारांनी विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीराला लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच आकाशामध्ये एकाच वेळी की इतकं त्यांचं तेज होतं. मग मला सांगू शकाल का हो अजून एका प्रश्नाचं उत्तर. मग हे विश्वरूप दाखवलंय, हे विश्वरूप तेजस्वी आहे, सगळं सगळं ब्रह्मांड त्याच्यामध्ये दिसणार. ब्रह्मांड म्हणण्यापेक्षा अनेक ब्रह्मांड आणि अख्खं चराचर त्याच्यामध्ये दिसणार आहे. असं हे रूप तुम्हाला कुठल्या रूपाशी संलग्न वाटतं. जेव्हा मी तुम्हाला सांगितलंय भगवंतांचं 3 टप्प्यामध्ये दर्शन होतंय की जे ब्रह्म आहे, जे परमात्मा आहेत आणि भगवान आहे. जे परमात्मा जे आपल्या हृदयामध्ये निवास करतायत आणि भगवान जे भगवंतांचं मनुष्य रूपी जे रूप आहे, जे 2 हात 2 पाय आणि आपल्यासारखं जे मनुष्य रूपी असं रूप आहे, त्याच्याशी जो संबंध प्रस्थापित होतो असं भगवान रूप आहे. मग कुठल्या कुठल्या अशा टप्प्यावरती आपल्याला हे विश्वरूप दिसणार आहे हो. तुम्हाला जाणू शकता, तुम्ही काहीतरी विचार करू शकता. बघा, सांगा मला कुठल्या रूपाशी तुम्हाला वाटतं हे. थोडासा प्रल्हादाला विचार. नरसिंह रूप हरे कृष्ण माताजी. हरे प्रल्हादाला कृष्ण. नरसिंह रूप दाखवलं. हा, प्रल्हाद महाराजांना प्रल्हाद नरसिंह रूप ते प्रकट झाले ना, नरसिंहाच्या रूपात प्रकट झाले. कारण तेव्हा हां, हिरण्यकश्यपूला हां. वर मिळाला होता तसा, की तू ना सकाळी ना हां, हां. संध्याकाळी ना घरात ना बाहेर आणि मग ना ना पुरुष ना पशु, असा सगळा त्याला जो वर मिळालेला त्यानुसार भगवंतांनी ते रूप धारण केलेलं आहे नरसिंहाचं. आणि मग कुठेही नाही तर हां. मांडीवर घेऊन त्याला मारलेलं आहे. हं, परंतु इथे हं. जे विश्वरूप दिसतंय ते मग सूर्यदेव नाही माताजी. प्रयत्न खूप चांगला आहे. मग ते जे तेज आहे, मग सांगण्याचा उद्देश हा आहे, की हे विश्वरूप हे प्रकट केलंय भगवंतांनी. आणि या अर्जुनाने या विश्वरूपामध्ये मग ही असंख्य मुखे. मग आपलं हे भौतिक शरीर आहे हो, जिथे आपलं एक मुख आहे, एक जिव्हा, त्याच्यात दात असतात, डोळे 2 आहेत. असं सगळं आपलं नॉर्मल रूप आहे आणि आपला जिव्हा, आपलं शरीर, आत्मा हे वेगवेगळे आहे. असं भगवंतांचं हे जे आध्यात्मिक रूप, मग ज्या ठिकाणी बघा भगवंत आपल्याला इथेच दिसतायत, की जे भगवंत रथामध्ये आरूढ होऊन सारथ्य करतायत अर्जुनाचं, तेच भगवंत त्याच जागी आपल्या शक्तींनी विश्वरूपही दाखवतायत. एकाच वेळेला हजार अचिंत्य भेदा अभेद. एकाच वेळेला 1000 ठिकाणी भगवंत असू शकतात. अशा या भगवंतांच्या शक्ती आहेत. आणि आपल्याला त्या शक्ती पूर्णविदम आपण उपनिषदांमध्ये, ज्या ईशोपनिषदामध्ये खूप सुंदर वर्णन आहे या शक्तींचं.
की मग भगवंत जवळही आहेत आणि दूरही आहेत. मग जे भगवंत आपल्याला आत्ता या ठिकाणी दिसतायत कुरुक्षेत्रावरती, ते त्यांचं स्वरूप घेऊन पाठीमागे विश्वरूप दर्शनही एकाच वेळी दाखवतायत. मग ज्याच्यामध्ये अनेक जिव्हा, अनेक दाढा, अनेक मुख आणि अनेक वस्त्र त्यांनी धारण केली. इतकं अद्भुत विराट रूप आहे. असं हे विश्वरूपाच्या बाबतीत अलौकिक आणि अद्भुत आहे सगळं. पण इतकं तेजस्वी आहे, की एकाच वेळेला 1000 सूर्य अवकाशामध्ये उदय झाला ज्यांचा, तरी तितकं भगवंतांचं तेज आहे आणि म्हणूनच हे तेज, या तेज या शब्दातून भगवंतांचं हे ब्रह्मरूप आहे. हे कुठेतरी तात्पुरतं प्रकट केलेलं आहे. म्हणून हे कुठेतरी याच्यामध्ये बघा अनेक मुख, जिव्हा, दाढा याच्यामध्ये कुठेतरी रौद्रता आहे. आणि म्हणून या रूपाची कोणीही प्रार्थना किंवा काहीही उपासना करत नाही, कारण हे तात्पुरतं असं रूप आहे. पण निश्चितच भगवंतांनी अर्जुनाच्या विनंतीला, हट्टाला मानून त्यांनी स्वतःचं हे ऐश्वर्य जसं दाखवलं, तसंच हे चराचर, मग जे देवी देवता, जे राक्षस आणि सगळ्या योनीतले सगळे गण, हे मरुत गण, ऋषी सर्व जण भगवंतांमध्ये समाविष्ट आहेत. असं हे भगवंतांचं ब्रह्मरूप आहे, जे कुठेतरी या ब्रह्मरूपाशी निगडीत आहे. हरे कृष्ण माताजी. 11.13 त्यावेळी अर्जुनाने भगवंताच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली परंतु अनंत ग्रहांमध्ये विभागलेली ब्रह्मांडांची विस्तृत रूपे पाहिली. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. म्हणूनच ज्या ज्या भगवंतांच्या श्वासामधून, जसं आपण काल बघितलं, की मग 9व्या 10व्या अध्यायामध्ये जेव्हा विभूती दाखवल्या त्याच्या आधी भगवंतांनी, की मग हे जे तत्व आहे, हे जे महाविष्णूचं तत्व आहे, हे प्रत्येक ब्रह्मांडामध्ये गर्भोदकशाही विष्णू या रूपामध्ये, त्या गोलोकाचा चार्ट मी तुम्हाला आज शेअर करीन, काल राहिला माझ्याकडनं चुकून. पण त्या गोलोकासंबंधी मग जे पृथ्वीच्या वरचे जे ग्रह आहेत आणि पृथ्वीच्या खालचे जे ग्रह आहेत आणि त्या स्वर्ग लोकाच्या पलीकडे जे वैकुंठ आहे, जो गोलोक आहे, जे गोलोक वृंदावन आहे, ते जसं या वृंदावनासारखंच सगळं आहे तिथे स्थित. आणि जिथे भगवंतांचं तेज हेच सूर्यचंद्रा इतकं तेज आहे, इतके भगवंत तेजोमय आहेत, हे आपल्याला जाणायचं आहे. आणि म्हणूनच भगवंतांच्या अनेक श्वासातून अनेक ब्रह्मांडांची निर्मिती झालेली आहे. अशाच त्या गर्भोदकशाही विष्णूंच्या बेंबीतून निघालेल्या त्या कमळाच्या टोकावरती ब्रह्मा बसलेले आहेत, ज्यांनी सृष्टीची निर्मिती केलेली आहे. अशी ही ब्रह्मांडांची विस्तृत रूपे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.14 त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो अर्जुन असमंजस झाला होता, कारण अर्जुनासारखा व्यवसायात्मिक बुद्धी असलेला, की जो इतका केंद्रित आहे, जो द्रोणाचार्यांचा उत्तम शिष्य आहे, जो नरनारायणापैकी नर आहे, जो कुंतीचा पुत्र आहे, द्रौपदीचा पती आहे, असा हा अर्जुन इतका बलाढ्य असून पण कुठेतरी असमंजस झाला होता. तिथेच हा अर्जुन आता भ्रमितही झालाय. त्याला विश्वरूप तर बघायचं होतं. भगवंतांचं सगळं चराचर एकाच ठिकाणी त्याला भगवंतांमध्ये बघण्याची इच्छा होती. पण ते रूप बघून, ती रौद्रता कुठेतरी बघून त्याच्या अंगावर रोमांच उभे राहिले. आणि म्हणून तो अर्जुन नतमस्तक झालाय भगवंतांपुढे. आधीच त्यांनी भगवंतांच्या विभूती बघून मान्य केलेलं आहे, की तुमचं परम ऐश्वर्य, तुम्ही परम तत्व आहात, हे मान्य केल्यावरही आता मात्र अर्जुन कुठेतरी सद्गदित झालाय आणि कुठेतरी त्याला त्याच्या भ्रम झालाय मनामध्ये. त्याला अगदी असं वाटतंय, की हे नक्की काय बघतोय, आणि त्याच्यामुळे तो व्याकुळ झालाय त्याचं मन. आणि मग तो प्रार्थना करण्यास भगवंतांना सुरुवात करतोय. हरे कृष्ण माताजी. 11.15 अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. तिन्ही 11.16 वाचाल माताजी. हे हा, तिन्ही विश्वेश्वर, हे सॉरी तिन्ही वाचा माताजी, चालेल. हा ठीक आहे. 11.16 हे विश्वेश्वर, हे विश्वरूप,
तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. 11.17 तुमचे रूप अत्यंत तेजपुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. धन्यवाद माताजी. आणि म्हणूनच भगवंतांच्या जागी चराचर सगळं जे एकत्र आलेलं आहे, की ज्या कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना तसेच भगवंत शंकर भगवानांना, अशा सर्व देवी देवतांना, ऋषींना आणि अलौकिक सर्वांना, मग जो अनंत ज्या अभिव्यक्ती सूचक अभिव्यक्तींनी भगवंतांनी सगळं अनंत सौंदर्य ऐश्वर्य दाखवलंय, त्याचपैकी मग अनेक सर्प आहेत, अनेक भुजा, उदर आणि अशा प्रकारे नेत्र, इतकी असंख्य सगळी उदरं आणि इतकी दिसतायत. कारण हे रूप अत्यंत तेजपुंज आहे आणि इतके की हजार सूर्य अवकाशामध्ये आले तरी म्हणूनच त्या डोळ्यांना दिपून जाईल असं या डोळ्यांना दिव्य दृष्टी देऊनच मग भगवंतांनी ते विश्वरूप दाखवलंय. कारण मग इतकं ते गदा आणि चक्रधारी सगळं रूप आहे, अनेक मुकुट आहे, चक्रांनी सुशोभित केलंय, पण कुठेतरी भयावह झालाय हो अर्जुन. कारण ते रूप इतकं कुठेतरी रौद्र रूप आहे. त्या रौद्र रूपाने अर्जुन कुठेतरी सद्गतीत आणि तो अतिशय व्याकुळ झालेला आहे, व्यथित झालेला आहे. वाचणार माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.18 तुम्ही परम अक्षर ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्हीच शाश्वत धर्माचे पालक, पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. 11.19 तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्याच तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. 11.20 तुम्ही एकट्यानेच संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे हे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. 11.21 सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती, शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. 11.22 रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुद्गण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. आणि म्हणूनच मग अक्षर ज्ञेय आहात, की तुम्ही या सगळ्याचं ध्येय ज्या परमात्मा आहात, परम कारण आहात, अव्ययी, की जे तुमचा आत्मा आणि शरीर हा एकच आहे, असं अद्वितीय तुमचं रूप आहे. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे भगवंताला अर्जुनांनी सांगितलं, की मी सगळं मान्य केलेलं आहे, परंतु हे तुझं उग्र रूप बघून मी कुठेतरी व्यथित झालेलो आहे. कारण हे सगळे ग्रहलोक आणि ब्रह्मांड मला एकाच जागी दिसतायत, परंतु कुठेतरी तुझं जे हे उग्र रूप आहे ते बघून महर्षीगण, सिद्धगण सुद्धा प्रार्थना करतायत कुठेतरी स्वस्ती, शांती, की तुला शांत करण्यासाठी. जसं नृसिंहांचं मगाशी प्रल्हाद महाराजांचं उदाहरण माताजींनी सांगितलं, की प्रल्हाद महाराज मग ते शांत करायला असं हे रौद्र रूपच होतं नृसिंहांचं. ते इतके क्रोधित झालेले होते, की त्यांना मग तो फक्त त्यांचा लाडका भक्त प्रल्हादच शांत करू शकला. मग देवी देवतांनी सुद्धा त्यांच्या पुढे हार मानलेली आहे आणि प्रत्यक्ष प्रल्हाद जो त्यांचा अगदी निकट भक्त आणि त्यांनीच भगवंतांना शांत केलेलं आहे. असं हे इतकं विश्वरूप सुद्धा उग्र रूप आहे आणि म्हणून त्याच्यामुळे देवी देवता कुठेतरी प्रार्थना, महर्षीगण प्रार्थना करतायत. राक्षस ज्यांच्यापैकी धृतराष्ट्राच्या मनात कशी आपण राक्षसी भावनाच आहे हो, कपटी भावना, म्हणून तोही कुठेतरी भयभीत झालाय. तसे राक्षसगण पण कुठेतरी भयभीत झाले त्या सगळ्यांनी आणि ते इकडे तिकडे सैरावैरा पळतायत. असे हे सगळे मरुत गण, आदित्य गण, हे सगळे गण आणि सिद्ध देवता भगवंतांमध्ये
सामील आहेत, समाविष्ट आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. 11.23 हे महाबाहू, देवतासहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांघा, पाय, उदरे आणि अनेक अक्राळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. 11.24 हे सर्व व्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशास भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग देवतांसहित ही तुझी नेत्र, भुजा, उदर आणि अनेक अशी सगळी जी एकाच ठिकाणी दिसतायत, या सगळ्यांचं हे जे रूप आहे हे भयभीत करणारं आहे. आणि त्यामुळे अनेक देवता ज्याप्रमाणे व्यथित झालेले आहेत, तशाच प्रमाणे मी पण व्यथित झालेलो आहे. अनेक तेजस्वी वर्णांनी तुझी ही युक्त असलेली, आव असलेली अशी मुख बघून मला भय वाटतंय. कुठेतरी माझं मानसिक संतुलन आणि मी मानसिक धैर्य हरवून बसलेलो आहे. आणि म्हणूनच मला कुठेतरी या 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 सगळ्या विश्वरूप दर्शन घेण्याची खूप उत्सुकता होती, परंतु ते रूप बघून मात्र मी खूप भयभीत झालेलो आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. 11.26-27 स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपूत, भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातांमध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. 11.28 ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, त्याप्रमाणेच हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. आणि म्हणूनच जे भगवंतांनी सांगितलं की तू फक्त एक निमित्त होणार आहेस, आणि म्हणून या सगळ्यांना मी आधीच ठार मारलेलं आहे. म्हणून भगवंतांच्या बघा हे जेव्हा उड्या घेत आहेत, भगवंतांच्या तोंडामध्ये उड्या आणि कुठेतरी दाताखाली चिरडून, म्हणजे या सगळ्यामध्ये त्यांचा मृत्यू अटळ आहे. कारण त्यांना भगवंतच ठार करतायत. कारण भगवंतांची जी अविनाशी अशी शक्ती आहे, आणि म्हणून ते अधर्माने वागणारे, मग ते भीष्म असो, द्रोण असो, कर्ण असो, आणि जे काही पांडवांच्या पक्षातले सुद्धा राजे आहेत, जे स्वतःला बळी पडतायत, अशा राजांचा सुद्धा तिथे कुठेतरी बळी दिला जातोय. परंतु हे सगळे कुठेतरी त्यांचा चुराडा होतोय मस्तकांचा. म्हणजे हे सर्वजण भगवंतांनी आधीच यांना मारलेलं आहे. ज्याप्रमाणे नद्या एका समुद्रामध्ये प्रवेश करतात, त्याचप्रमाणे हे सर्वजण भगवंतांच्या मुखामध्ये प्रवेश करत आहेत. श्री भगवान वाच कालोस्मी लोकक्षय प्रवृद्धो लोकान् समाहूतमिह प्रवृत्तः ऋतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे येव स्थितः प्रैत्यनीकेषु योधाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचा संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त म्हणजेच पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्धांचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग ज्या बी आर चोप्रांच्या महाभारतामध्ये तेवढं आपण एक बघितलेलं की मैं काल हूं. मग काळ कोण आहे? काळ हा घड्याळातला काळ नाही, मोबाईल मधला वेळ नाही हो. प्रत्यक्ष भगवंतांच्या सुदर्शन चक्रामधला हा काळ आहे. आणि तो काळ येऊन ठेपलाय कोणासाठी? तो या अधर्मी वृत्तीसाठी काळ बनून आलेले आहेत भगवंत. भगवंत प्रत्यक्ष काळ बनून आले, जगतांचा विनाश करणारा काळ म्हणून. आणि म्हणूनच जिथे अधर्माचा इतका धर्माचा ऱ्हास होऊन अधर्माचं इतकं वर्चस्व झालेलं आहे, अशा ठिकाणी भगवंत निश्चितच कुठेतरी काळ बनून येऊन या सर्व लोकांचा संहार करतायत. या अधर्मी वृत्तीचा संहार केला जातोय, आणि म्हणूनच पांडवांव्यतिरिक्त या सगळ्या सैन्याचा संहार होणार आहे. या काळाविषयी भागवतामध्ये खूप सुंदर एका 3ऱ्या स्कंदामध्ये पूर्ण माहिती दिलेली आहे. मग हा काळ म्हणजे काय? तर काळ हा प्रत्यक्ष भगवंतांच्या सुदर्शन चक्रामधला काळ आहे. तो काळ ज्यांनी देवताला जाणलेला आहे, भगवंतांना जाणलेला आहे, त्यांच्यासाठी तो काळ थांबला आहे हो निश्चितच.
कारण त्यांनी कृष्ण भावना आधीच कुठेतरी ओळखली आहे. पण ज्यांनी या या भगवंतांनाच जाणलं नाहीये, पुरुषोत्तमांना जाणलं नाहीये, त्यांच्यासाठी मात्र तो निश्चितच सुदर्शन चक्रानुसार तो काळ येतोय आणि त्या काळानुसारच मग जे आपण भौतिक जगतातलं बघतो, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या सगळ्या दुःखालयामध्ये पुन्हा या भौतिक जगतामध्येच अडकून बसणार आहे. परंतु ज्यांनी त्या परम तत्वाला जाणलेलं आहे, त्यांच्यासाठी मात्र या भगवत धामाला परत ते या पुन्हा प्रकृतीत न जन्म घेता भगवत धामालाच प्रवेश करतात. तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा एक मिनिट हां. येस. जित्वा शत्रून् भंजस्व राज्यं समृद्धं मयैवैते निहताः पूर्वमेव निमित्तमात्रं भव सव्यसाचिन्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यशप्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सर्व सव्यसाची, युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग तू फक्त निमित्त होतोयस, या सगळ्याचा संहार मी केलेला आहे. म्हणून तू दृढ निश्चयाने उठ. कुठेतरी त्याचं मनोबल वाढवतायत, त्याचं दौर्बल्य घालवून भगवंत सांगतायत, मग तू जिंकलास तर तुला राज्यच करायचं या पृथ्वीवरती आणि म्हणूनच तू उठ आणि तू निश्चितच धर्माचाच विजय, जो पहिल्याच अध्यायात आपण बघितलाय, ज्या धर्माचाच विजय होणार आहे या युद्धामध्ये. म्हणून या समृद्ध राज्याचा तो उपभोग घे. म्हणून जे सव्यसाची, की जो उत्तम धनुर्धर, म्हणजे तू इतका उत्तम धनुर्धर आहेस की तू हे करू शकतोस आणि तू फक्त निमित्त बन, भगवंतांच्या हातचं साधन. मग ज्या सर्जनच्या हातात बघा साधन, मग ते साधन फक्त त्याचं काम करत असतं, पण डोकं कोणाचं, ते करण्याचं गोष्ट कोण, तर तो प्रत्यक्ष सर्जन करत असतो. पण निमित्त कोण होतंय, तर अर्जुन होतोय. आणि म्हणूनच तू फक्त एक निमित्त बनतो आहेस. हरे कृष्ण. हे मला वाटतं आधीच झालंय हरे माताजी. 11.34 सर्वजण मृत्यू पावलेत आणि तू फक्त निमित्त बनशील. हा, हे वाचू शकता माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गदित स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. 11.36 अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतस्ततः पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. 11.37 हे महात्मन, ब्रह्मदेवांपेक्षाही श्रेष्ठ असे आदिसृष्टे करते तुम्ही आहात. तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी, सर्व कारणांचे कारण आहात. 11.38 तुम्ही आदिपुरुष भगवान, पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगाचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्हीच ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद. मग जो संजय धृतराष्ट्रांना इत्थंभूत माहिती देतो आहे, तो सांगतोय की या अर्जुनाने, मग भगवंतांकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने भगवंतांना सांगितलं की तुमच्या नामश्रवणाने हे जगत हर्षोल्लासित होतंय आणि सिद्ध पुरुष तुम्हाला नमस्कार करत असले तरी राक्षस मात्र भयभीत झालेले आहेत. परंतु या देवाधिकांनी, मग ज्या देवाधिकांचा भगवंतांमध्ये समावेश आहे, ज्या ब्रह्मदेव हे भगवंतांपेक्षा श्रेष्ठ नाहीत, कारण भगवंत हे प्रथम निर्माता आहेत आणि ज्यांचे पुत्र, मग ज्यांचा समावेश भगवंतांमध्ये आहेत, असे ब्रह्मदेव. मग असं हे विश्वरूप कुठल्याही इतर देवी देवतांचं आपण बघत नाही, हे फक्त भगवंतांनीच, कृष्णांनी दाखवलेलं हे असं हे विश्वरूप आहे आणि हे अतिशय युनिक आहे त्यांचं. आणि म्हणूनच मग ते का तुम्हाला नमस्कार करू नयेत आदरपूर्वक, कारण ते तुमच्यातच समाविष्ट आहेत. आणि म्हणूनच भौतिक सृष्टीच्या पलीकडे तुम्ही असणारे ज्या पराशक्ती, ज्या आध्यात्मिक शक्तीमध्ये परम अविनाशी जे तुम्ही आहात, ते कारणांचे कारण, परम कारण आहात.
आणि तुम्हीच त्रिगुणातील परमपूज्य आश्रयस्थान आहात आणि ही भौतिक सृष्टी तुम्ही व्यापलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.41-42 मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून हे कृष्ण, हे यादव, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी-कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमक्ष मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधाबद्दल मला क्षमा करा. हरे कृष्ण हरे माते. कृष्ण, हरे कृष्ण. बघा की अर्जुनाला किती उपरती झाली आहे, की हे सगळं विश्वरूप ज्यांनी बघितलं, ज्यांनी भगवंतांचं ऐश्वर्य बघितलं, ज्यांनी भगवंतांना पूर्णपणे जाणलेलं आहे, त्या पुरुषोत्तमांना जाणलेलं आहे. मग अर्जुनाला कुठेतरी पश्चाताप होतोय, की मी असा कसा तुझ्याशी वागलो? मी एक मित्र भगवंत आहात आणि तुमचं जे स्थान आहे ते मी ओळखून आहे आता आणि मी हे तुम्हाला पूर्णपणे ओळखलेलं आहे. पण हे यादवा मी जर तुझ्याशी कधीतरी असा वागलो असेल, मी मित्रांसोबत कधीतरी अपमान केला असेल, कधीतरी तुझ्याबरोबर शयन करताना, एकाच शय्येवर असताना, एकत्र भोजन करताना, कधी-कधी एकांतवासात नाहीतर मित्रांसमक्ष तुम्हाला अपमानास्पद असं काहीतरी बोललो असेल किंवा मी तुम्हाला कधी चेष्टा केली असेल तुमच्याशी, तर हे सगळे माझे अपराध तुम्ही क्षमा करा. आणि या अपराधांना पोटात घ्या आणि म्हणूनच अर्जुन तेवढी विनंती करतो आहे, कारण ज्या भगवंतांचं त्याने स्थान जाणलेलं आहे. प्रत्यक्ष विभूती ऐकल्यानंतर आणि पुरुषोत्तमांचं हे विश्वरूप बघून भगवंत अर्जुनाला पूर्णपणे खात्री पटलेली आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.45 पूर्वी मी कधीही न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे. परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवाधिदेव, हे जगन्निवासा, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग तुमचं हे परमात्मा रूप, की तुमचं हे 4 भुजाधारी रूप आणि ज्या ज्या भगवान रूपावर मग ज्या मनुष्य रूपावर अर्जुनाने प्रेम केलेलं होतं आणि भगवंतांवर पूर्णपणे त्यांचा विश्वास होता आणि भगवंतांच्या त्याच रूपावरती अर्जुनाने भक्ती केलेली होती. असं हे भगवंतांचं परमात्मा आणि मग हे भगवंतांचं मनमोहक असं श्यामसुंदर मनुष्य रूप, अशा या रूपाला तू मला दाखव आणि म्हणूनच मग देवाधिदेव जगन्निवासा कृपया माझ्यावरती प्रसन्न होऊन तुमचं पुरुषोत्तम भगवान रूप तुम्ही प्रकट करा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.47 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंग शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्यरूप पाहिलेले नाही. 11.48 हे कुरुप्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही. 11.49 माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे, ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग ज्या शक्तीद्वारे भगवंतांच्या जे मी म्हटलं, की जे आतले पोटेन्शियल्स, ज्या अंतरंग शक्तींद्वारे भगवंतांनी ते विश्वरूप अर्जुनाला दाखवलेलं होतं, ते भगवंत सांगतायत, की तुझ्या वाचून पूर्वी कोणीही इतकं हे विराट अद्भुत रूप बघितलेलं नव्हतं. आणि म्हणूनच तुझ्यासाठी मी हे रूप प्रकट केलेलं आहे आणि असं अनंत तेजोमय रूप मी तुला दाखवलेलं आहे. यापूर्वीही कोणी बघितलेलं नव्हतं आणि यानंतरही कोणी ते बघू शकणार नाही. अनेक वेदाध्ययन, तप आणि अनेक तप केले, तपश्चर्या केली तरी हे जे रूप आहे, हे विश्वरूप दर्शन कोणीही बघू शकणार नाही. या भौतिक जगतामध्ये त्यांना ते पाहणं शक्य नाही. परंतु असं हे भयंकर रूप बघून तू जर मन तुझं व्यथित झालं असेल, कुठेतरी तुझ्या मनाचं धैर्य गेलं असेल आणि म्हणूनच मग तुझ्यासाठी मी हे तुझं हे माझं विश्वरूप आता संपवतो आहे आणि मी परमात्मा आणि मग तुला भगवान रूपामध्ये निश्चितच दर्शन देतोय, की ज्याने तुझं मन आणि चित्त एकाग्र होईल आणि तुला मनाला शांती मिळेल. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्णा. 11.50
संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णांनी याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ज्याचा मनाचा धीर कुठेतरी खचला होता, मग त्याला भगवंतांनी हे त्यांचं परमात्मा बघा, शंख चक्र गदा कमळ असलेलं हे रूप परमात्मा आणि त्यानंतर भगवंतांचं मनुष्य रूप बघा, भगवंत आंतरिक शक्तीद्वारे तिथेच प्रकट होत आहेत त्या रूपांमध्ये. आणि हेच वैशिष्ट्य आपल्याला जाणायचंय. भगवंतांच्या या ज्या शक्ती आहेत, या शक्ती आपल्या कुठेतरी क्षमते पलीकडे आहेत हो, आपल्या समजण्या क्षमते पलीकडे आहेत. आणि म्हणूनच या वेदांचा आणि याचा अभ्यास केल्यानंतर, की ज्या वेदांमधून सगळं हे जे वर्णन केलेलं आहे, हे जेव्हा आपण डोळ्याखालून घालू, हे जेव्हा जाणून घेऊ, तेव्हाच भगवंतांना म्हणून व्यास मुनींना, नारद मुनींनी कुठेतरी सांगितलं, की त्यांचं जरी त्यांनी महाभारत झालं लिहून आणि त्यांनी भगवद्गीतेचा हा उपदेश भगवंतांचा जो जाहीर केला, त्यानंतर ईशोपनिषद लिहिलं, परंतु व्यासांना समाधान नव्हतं. ते ईशोपनिषद लिहिल्यावर सुद्धा व्यास मुनींना पूर्णपणे भगवंतांना आपण प्रकट केलंय किंवा भगवंतांना आपण पूर्णपणे जाणलंय असं वाटत नव्हतं. आणि म्हणूनच त्या संपूर्ण भागवताचं त्यांनी लिखाण केलेलं आहे. आणि म्हणून जे श्रीमद जे भागवत आहे, त्या भागवतामध्ये व्यासांनी भगवंतांना पुरेपूर उल्लेखित केलेलं आहे. आणि मग त्यांचं कुठेतरी समाधान झालेलं आहे. असा या भगवंतांच्या विराट शक्ती, अंतरंग शक्तीद्वारे आपण भगवंतांना जाणू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.51 अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिलं, तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. 11.52 श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. 11.54 हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्ती योगाने जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. बघा, सगळ्याचं कसं कसं कुठेतरी फक्त भक्तीमध्ये रूपांतर होतंय. आणि म्हणूनच ज्या दुर्मिळ रूपाला, ज्या देवकी मातेच्या गर्भामध्ये आपण भगवंत बघितले, की जे भगवंतांचा जन्म होणार आहे ज्या वेळेला, तेव्हा अनेक देवी देवता आशीर्वाद द्यायला आलेले होते. आणि अशा देवी देवता सुद्धा असं हे भगवंतांचं मनुष्य रूप, दुर्मिळ असं रूप बघायला आतुर असतात. आणि ते नित्य प्रयत्नात असतात. आणि म्हणूनच मी तुझ्यासमोर हे प्रकट करून तुझं मन आता अर्जुनाने सांगितलं, की मी आता शांत चित्त झालेलो आहे आणि मी आता पूर्व स्थितीत आलेलो आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत मग, की हे हे दुर्मिळ रूप आहे आणि हे फक्त एक उत्तम भक्तालाच दिसू शकतं. फक्त अनन्य भक्ती योगानेच मला जाणणं, या भगवान रूपाला जाणणं, हे या भक्तीच्या मार्गानेच शक्य आहे. आणि म्हणून याच मार्गाने तू माझ्या या रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश करू शकतोस. अशा या भगवान रूपाला जाणण्यामध्ये तो संबंध जेव्हा प्रस्थापित करायचा आहे, मग जे कोणी तर्कवादी, मायावादी लोक आहेत, ते कुठेतरी फक्त त्याला शक्ती मानतायत. मग भगवंत कुठल्याही शक्तीशी किंवा किंवा आपला हा जो देह, आत्मा आहे, तो कुठल्याही शक्तीशी नाही, तर तो मनुष्य रूपाशीच कुठेतरी संबंध प्रस्थापित करणार आहे. आणि ते आपल्याला पूर्णपणे जाणायचे, कारण ते तत्व जो जाणेल, तो निश्चितच भगवंतांना जाणू शकेल. भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेव विधोऽर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. हे तेच पुन्हा आहे. याचा अर्थ आधी वाचलेला आहे आणि हा शेवटचा श्लोक आहे. मत्कर्म कृन्म परत कृत्मत्परमो मद्भक्तः संगवर्जितः निवरः सर्वभूतेश यः मामेति पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग जो निष्काम कर्म करतो आहे,
ज्या सकाम कर्मातून मग त्या फलप्राप्तीची आशा न ठेवता जो विशुद्ध मग ती जी निष्ठा आहे ती कुठेतरी साधू संगातनं आणि भजन क्रियेमधून जेव्हा अनर्थ निवृत्ती ही जी भौतिक इच्छा वासनांपासून कुठेतरी निवृत्त होतीये आणि मग त्या भगवंतांच्या आसक्तीमध्ये आणि जे भगवंतांना कर्म अर्पण करतायत, जे काही खातोयस ते मला अर्पण कर, जे काही मग भगवंतांना नैवेद्य अर्पण करून ते अन्न ग्रहण केलं जातं. मग त्या भक्तीच्या निरनिराळ्या सेवा आपल्याला उद्याच्या अध्यायात बघायच्या आहेत, की भगवंतांशी कशा प्रकारे संबंध प्रस्थापित. मग ज्या नवविध भक्तीच्या सेवा आपण बघितल्या 9व्या अध्यायामध्ये, की त्या भक्तीच्या राजगुह्य ज्ञान, की ही भक्ती हे अतिशय आचरण करण्यास सुखकारक अशी गोष्ट आहे आणि ती इतकी सुखकारक आहे, की या मार्गाने तू मला प्राप्त करू शकशील. आणि म्हणूनच जो सर्वोच्च नियंत्रक आहे, जो सुहृद आहे, जो परम सखा आहे, तो निश्चितपणे भगवंत म्हणून भक्ताला प्राप्त होतो आणि जो ते परम लक्ष्य मानतो तो निश्चितच भगवंतांच्या स्वभावाची प्राप्ती करतो. असा हा सुंदर अवीट भक्तीचा योग आहे आणि या अर्जुन अशा या विश्वरूप दर्शनातून सुद्धा शेवटी जेव्हा अर्जुन कुठेतरी व्यथित भयभीत झाला तेव्हा त्याला ते भगवान रूपच बघायचं होतं. तेव्हाच त्याचं मन कुठेतरी स्थिर झालेलं आहे. असा हा इति अथक एकादशोऽध्याय समाप्तः. हा 11 अध्याय समाप्त झाला इथे आणि काही प्रश्न असतील तर विचारू शकता. अशा प्रकारे आपण टप्प्याटप्प्याने गेलेलो आहे. अर्जुनाची प्रार्थना भगवंतांनी ऐकली आहे, दर्शन दिलेलं आहे. त्याचबरोबर त्याचं व्यथित होणं पण त्यांनी जाणून घेतलंय आणि तेव्हाच ते भगवंतांना अर्जुनाला आपलं मनुष्य रूपही दाखवत आहे, की जे फक्त एक अनन्य भक्तीनेच साधता येतं. तर कुणाला काही प्रश्न असतील तर विचारू शकता. नसतील तर त्याप्रमाणे मग आपण प्रार्थनेने माताजी, तुम्ही समाप्त करू. सगळ्या सुरुवातीला सांगितलं होतं की अर्जुनांना का इच्छा झाली विश्वरूप हां, हां, बघण्याची. हां, तर हां. त्याचं उत्तर मला नाही कळलंय, म्हणजे का झाली इच्छा? बघा, का इच्छा झाली? कारण अर्जुन हा भगवंतांचा परम सखा होता, बरोबर? प्रिय भक्त हं, होता. हं, हं. अर्जुनाने तर सगळं आणि 10व्या अध्यायामध्ये अर्जुन प्रत्यक्ष सांगतोय, की ज्या असित, ज्या देवल, जे व्यास मुनी, जे नारद मुनी, ज्या सगळ्यांनी तुमच्या विभूतींबद्दल सांगितलंय, ते तुम्ही प्रत्यक्ष तुमच्या मुखकमलातून मला हे स्पष्ट केलेलं आहे आणि म्हणूनच तुम्ही मला तुमच्या विभूती, की कुठे मी तुम्हाला नमन करू, कुठे उपासना करू, तेव्हा भगवंतांनी त्यांच्या सूचक अभिव्यक्ती दाखवून ते अनंत विराट असं ऐश्वर्य दाखवलंय, विभूती दाखवलेल्या आहेत. म्हणून अर्जुनाला पूर्णपणे अगदी त्याची खात्री पटलेली आहे. त्याच्या मनात कुठलाही संशय नाहीये. परंतु अर्जुनाला हे का दाखवायचंय? कारण ते भौतिक जगामध्ये जे इतर लोक, मग या भौतिक जगातले जे मनुष्य आहे, तो मनुष्य स्वतःला कुठेतरी दैवी समजायला आणि त्या दैवी शक्ती माझ्यामध्ये आहेत, हे जर कुठेतरी स्वतःला मानायला लागला, तर त्यांना हे विश्वरूप बघण्याची निश्चित, मग हे विश्वरूप कुठेतरी या गीतेद्वारे आपल्यापर्यंत पोहोचलंय. त्याच्या वर्णनातून पोहोचलंय. दुसरं कारण म्हणजे भगवंत अर्जुनाचं दौर्बल्य, मनोदौर्बल्य घालवून सांगतायत, की तू याच्यामध्ये भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळही बघू शकणार आहेस, की हं, हं. म्हणूनच तुला सगळ्यांना मी मारलेलं आहे. सगळ्यांचा हं, नाश झालाय, या अधर्मी वृत्तीचा नाश झालेला आहे. परंतु हे मी तुला एकाच ठिकाणी दाखवतोय. हं, आणि हं. तेव्हा हे तुला चराचर दिसणार आहे. हे फक्त भगवंतांनी त्या इच्छेखातर दाखवलेलं आहे. आणि नाहीतर अर्जुनाला त्याची खरोखर, कारण अर्जुनाला सगळं मान्य करून त्याचा संभ्रम दूर झाला आहे. त्याने युद्धासही तयारी दर्शवली असती. परंतु हे आपल्यापर्यंत पोहोचावं आणि हे विश्वरूप काय आहे हे जाणलं जावं मनुष्याकडून या भौतिक जगामध्ये. आता ते शक्य नाही आणि म्हणूनच भगवंत शेवटी म्हणतायत, की ना भूतो ना भविष्यती, की हे आता रूप कुणालाही दिसणार नाही. की जे हं, हं. फक्त अर्जुनाला त्यावेळेला दिसलंय. ना कोणाला आधी त्या तितक्या अनंत स्वरूपात दिसलंय, ना कोणी तप आणि वेद आणि अनेक तपस्या केल्या तरीही ते रूप तुम्हाला पुन्हा दिसणार नाही. जिथे सगळे चराचर एकाच ठिकाणी दिसतंय आणि म्हणूनच ते विश्वरूप दाखवायची अर्जुनाने विनंती केली आहे. तात्पर्य कृपया वाचा, तुम्हाला अजून उलगडा होईल माताजी. तुमच्याकडे बरं, बरं. भगवद्गीता आहे जशी आहे तशी? ती नाहीये, पण एक पण मी भगवद्गीता आहे.
हा, मग एक ती नको माताजी. मी तुम्हाला पीडीएफ पाठवलंय. तुम्ही जशी आहे तशी ती भगवद्गीताच वाचा. मी तुम्हाला हो. पीडीएफ शेअर केलंय बघा आपल्या ग्रुपवर. हो, हो, हो. तर ते पीडीएफ डाउनलोड करून त्याचं तात्पर्य वाचा. तुम्हाला अजून खुलासा होईल माताजी निश्चित. ठीक आहे. हो. हरे कृष्ण. धन्यवाद. हरे हरे कृष्ण. कृष्ण. हरे बोला कृष्ण माताजी. माताजी. बोला स्वाती माताजी. हरे कृष्ण. आता आता आताच तुम्ही म्हणालात, की फक्त हे विश्वरूप दर्शन फक्त आणि फक्त अर्जुनाला झालंय. पण जसं संजय धृतराष्ट्राला सर्व नाही. माहिती देत होता हो, रणांगणावर, हो, हो. हो, हो. नाही तर मी ते सॉरी तसंच म्हणजे मी ते दृश्य, तेच स्वरूप संजयाने पाहिलं ना? येस, येस. माताजी मला मी म्हणून मगाशी सांगितलं म्हणजे अर्जुनाला दाखवलं, परंतु हे हां, अर्जुनासाठी दाखवलं ते संजयानी बघितलं, ते देवी देवतांनी सुद्धा बघितलेलं आहे. आणि म्हणून हे विश्व विराट हां, रूप हां. हे अर्जुनाबरोबर यांनाही दिसलंय. प्रकट कोणासाठी केलंय? अर्जुनासाठी केलंय. पण त्याचबरोबर अर्जुनासाठी. संजयाला हां, सुद्धा निश्चितच, की म्हणून संजय नंतरही म्हणतोय, की ह्या सगळ्या उपदेशातून, या सगळ्या विश्वरूपातून मला किती आनंद मिळाले आणि मला हे सगळं ज्ञान मिळवून मी इतका हर्षोल्लासित झालोय. हे 18व्या अध्यायामध्ये संजयाने कबूल केलेलं आहे. आणि म्हणूनच बरोबर आहे अगदी तुमचं, की अर्जुनाला प्रकट करण्यासाठी अर्जुनासमोर केलंय, पण त्याचबरोबर संजय आणि त्यांच्याबरोबर अनेक देवी-देवता सुद्धा हे विश्वरूप बघता आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. आणि धन्यवाद. आणि माताजी कालच्या अध्यायात पण असं होतं की पांडवांमध्ये अर्जुन मी हां. असं भगवान श्रीकृष्ण म्हणाले. मग भगवान श्रीकृष्णानं एवढं सगळं का अर्जुनांना पुन्हा सांगायला लागलं? ते फक्त आपल्या म्हणजे मनुष्यांना समजण्यासाठी त्यांनी हे सगळा उलगडा करून सांगितलाय का? नाही कळलं नाही मला. पहिलं वाक्य काय म्हणालात तुम्ही? कालच्या अध्यायामध्ये आपण पाहिलं होतं कुठे कुठे रूप आहे, अंश रूपाने हो, कुठे हो, कुठे. हो, हो. तर अभिव्यक्ती. पांडवांमध्ये अर्जुन मी असं बरोबर, श्रीकृष्ण म्हणाले. बरोबर, तर बरोबर. मग पुन्हा अर्जुनांना अशी शंका का आली आणि त्यांना का विश्वरूप बघायचं किंवा त्यांना का हे पटवून द्यावं लागलं भगवानांना की असं सगळं मी आहे म्हणून? नाही, अर्जुनाच्या मनात संशय नव्हता माताजी. हं. आता प्रत्येक अभिव्यक्ती म्हणजे जे तत्व होतं, हं, हं. भगवंतांचं जे तत्व म्हणून भगवंतांनी पांडवांना आधीच, की पांडव हे सगळे तुम्ही जेव्हा दैवासुर विभाग आपण बघू, दैवासुर संपद विभाग, की तू काळजी करू नको कारण तुम्ही सगळे दैवी रूपाने जन्माला आलेले आहात. मग हं. त्यातली अभिव्यक्ती हे अर्जुन आहे. परंतु हं. अर्जुनाला हे दाखवायला लागलं म्हणजे त्यांनी फक्त विचारलं तेव्हा कारण भगवंतांच्या व्यतिरिक्त हे कुणालाच माहिती नाहीये. ना हं, हं. ऋषींना, ना महर्षींना, ना देवी-देवतांना, की त्यांनी सुद्धा भगवंतांना जाणण्याचा प्रयत्न केलाय. पण प्रत्यक्ष भगवंतांनी जेव्हा ते सांगितलं, तेव्हा ते ऐश्वर्य उलगडलेलं आहे. मग हं, हं. मग ऋषींमधले व्यासमुनी, मग ज्या अनंत शेषाबद्दल, ज्या अनंत नाग, ही फक्त मग ह्या सगळ्यांमध्येच नाही, तर हे विराट आहे, हे अनंत आहे. कारण तो परमात्मा जो आहे, तो प्रत्येकाच्या हृदयामध्ये निवास करतोय. मग ज्या जीवांमध्ये सुद्धा हा आध्यात्मिक स्वभाव आहे माताजी. आणि हं, म्हणून हं. हे जे परमात्म्याचा अंश आहे, हा हं. प्रत्येकामध्ये आहे. परंतु भगवंतांनी फक्त त्या सूचक अभिव्यक्ती जसं आपण आधीच्या अध्यायांमध्ये बघितलं, की कुठे मला बघू शकशील, पाण्याच्या रसात सुद्धा भगवंतांची चव आहे. हं. आणि म्हणूनच हे जे अंश आहे, भगवंतांचं अंशरूपी स्वरूप हे भगवंतांनी त्या स्वतःच्या मुखकमलानेतनं सांगितलेले आहे, की या फक्त मी तुला एक ठराविक सांगतोय, पण याची खरंच गरज नाहीये, कारण मी हे अनंत विश्व एका अंशातून व्यापलेलं आहे. हं, हं. अर्जुनाला कुठेच शंका नव्हती भगवंतांवर. अर्जुनाची शंका, अर्जुनाच्या मनातले प्रश्न होते. त्या हं. प्रश्नांचं निरसन भगवंत करत होते. परंतु ती शंका कधीच नव्हती आणि म्हणूनच बघा, जेव्हा आधीच्या अध्यायांमध्ये मी सांगितलं, की कुठे कुठे चेक पॉइंट आहे, कारण ही श्रद्धा जर कुठेतरी संशयामध्ये असेल, तर पुढे जाणं कठीण आहे हो आध्यात्मिक मार्गावर. आणि म्हणून तुमचे हं, प्रश्न हं. निश्चितच योग्य आहेत. तुमच्या प्रश्नांचं अगदी पूर्ण निराकरण झाल्याशिवाय तुम्ही त्यावर विश्वासच ठेवू नका. निश्चितच आहे. परंतु तो संशय मग जर तुम्हाला मान्यच नसेल, तुम्ही कृष्णालाच मानत नसाल आणि हे सगळं काहीच नाहीये, तर मग कठीण आहे हो ते. हं, जाणणंच हं. कठीण आहे खूप. हे महत्वाचं आहे. म्हणून ती श्रद्धा हा भक्तीचा पहिला टप्पा आहे माताजी. हरे कृष्ण. मला वाटतं हो, हो. तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं असलं तर. हो, समजलं. हरे धन्यवाद. कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अजून आहे काही विचारायचं कोणाला? मी प्रार्थना म्हणते, वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय.
मी सगळ्यांना अनम्यूट करते. सगळ्यांनी आपण एकदा मंत्र म्हणूया आणि प्रत्येकाला मी आवर्जून सांगेन, की सगळ्यांनी तात्पर्य वाचा. सगळ्यांनी तो अध्याय वाचा. हे झाल्यानंतर ना, कारण मी प्रत्येक श्लोक नाही घेऊ शकत आहे. प्रयत्न आहे. आज माताजी खूप धन्यवाद स्वाती माताजी आणि शुभांगी माताजी. तुम्ही वाचनासाठी मला छान सेवा दिलेली आहे. त्याचा खूप आनंद आहे. कारण की ह्या सगळ्यातून प्रयत्न हा असतो, की प्रत्येक त्याचं जे भाषांतर आहे आणि त्या श्लोकाचं भाषांतर, परंतु खूप लहान स्वरूपामध्ये हे तुमच्यापर्यंत पोहोचलं. म्हणून तुम्ही प्रयत्नपूर्वक जर अध्याय वाचायचा प्रयत्न केला, तर तुम्हाला हा अजून उलगडा होईल आणि मनात प्रश्न आले तर येऊ दे. वाचल्यानंतर कदाचित मनात अजून प्रश्न येऊ शकतील, पण आपण ते निश्चित चर्चा करूया. त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न करीन आणि नाही मला आले, तरी मी रेफर करून मी माझ्या सीनियर डिव्होटीजना विचारून माझ्या म्हणजे आध्यात्मिक जे गुरु आहेत, शिक्षा गुरु आहेत आपले नामनिष्ठ प्रभूजींना सुद्धा आम्ही अनेक प्रश्न विचारतो. कारण मग कुठेतरी तो संदर्भ कारण हे वाचन आणि हे ज्ञान इतकं अगाध आहे ना, मी सांगितलं की भगवद्गीता इतकी गूढ आहे, की कितीही वेळेला वाचली तरी ती आपल्याला प्रत्येक वेळी वेगवेगळ्या मार्गाने आणि प्रत्येक वेळी वेगवेगळ्या अँगलनी कळत असते. म्हणून जेव्हा ती 18 वेळा वाचली जाते, तेव्हा ती कुठेतरी आपण आत्मसात करायला सुरुवात केली असं वाटतं. म्हणून हा जो संवाद आहे त्याच्यातनं तोच प्रयत्न आहे, की तुम्हाला त्या प्राथमिक तयारीसाठी तुमची तयारी, प्राथमिक अभ्यासासाठी आणि मग पुढच्या टप्प्यांवर निश्चित तुम्ही अजून त्याचं वाचन करावं आणि कुठेतरी नक्की ते जाणण्याचा प्रयत्न करावा. एवढीच एक विनंती वजा सूचना आहे. पण निश्चित वाचा अध्याय, त्याचा तुम्हाला खूप फायदा होईल आणि तुम्हाला अजून कळायला मदत होईल. हरे कृष्ण. आपण एकदा महामंत्र म्हणूया सगळ्यांनी. हरे कृष्ण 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 हरे कृष्ण हरे, हरे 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 राम हरे राम हरे राम, राम राम राम, राम राम हरे हरे. हरे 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 कृष्ण हरे सगळ्यांना. हरे हरे उद्या कृष्ण भेटूया आपण कृष्ण सगळे. हरे हरे कृष्ण.